शपथ जो यांच्या कुंडात किती आंबे आहेत ते बघ. कोणाचं लक्ष पडायच्या आधी पटापट आपण हे आंबे सगळे पण मागं वाटलं सेम हो गोळी आणि ते गेल्यासारखी टाकायची नको. बघलेली तर आधीच आपलं गोळी घालते. तू एक काम कर, इकडे तिकडे लक्ष ठेव. मी बरोबर वाटणी करतले मागच्या टायमासारखी, कळालं की नाही. एक तुझो, एक माझो, 2 तुझे, हे बघ 2 माझे, ओके हे बघ 1 2 3 तुझे, हा 1 2 3 माझे. तुझे 1 2 3 4 5 6 1 2 3 1 चल गेला मॅडम मागं अजून वाजवलेला अजून